अवैध व्यवसायाची बातमी सायं दैनिक सार्वमंथन या वृत्तपत्रात छापली होती. हा राग मनात धरून राहुरी तालुक्यातील वळणेते सायं दैनिक सार्वमंथनचे वृत्तपत्र काही समाजकंटकांनी जाळल्याची घटना घडली आहे. याबाबत राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देत निषेध व्यक्त केला. राहुरी तालुक्यातील वळण येथील अवैध व्यवसाय करणाऱ्या व गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्यांची बातमी सायंग दैनिक सर्व मंथनने प्रकाशित केल्याचा राग मनात धरून शनिवार दिनांक 7 मे रोजी सायंकाळी दैनिक सर्व मंथन या अंकाचे पार्सल एका ठिकाणी होते. यातील जगन्नाथ व खुशीराम राहणार पिंपरी वळण हे दोनही दारूच्या खूप नशेत होते. जेथे अंक ठेवले होते त्या टपरीवर गुलुलीचे खडे मारत परत त्या ठिकाणी पेपर ठेवायचे नाही असे म्हणत पेपरचे पार्सल हिसकावून घेत रस्त्यावर जाळले. त्यानंतर गावात दहशत माजवली अशा समाजकंटक प्रवृत्तीवर कठोर कारवाई करावी व संपादक यांना पोलीस संरक्षण मिळावे अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. राहुरीतून प्रसिद्ध होणाऱ्या दैनिक सार्वमंथन या वृत्तपत्रामध्ये बातमी आल्याच्या आकाशातून तालुक्यातील वळण परिसरातील काही व्यसनी व गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी वृत्तपत्राशी संबंधित लोकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे वृत्तपत्राची जाळपोळ केली. या घटनेचा राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. हा एक प्रकारे पत्रकारितेवर हल्ला आहे. पत्रकार देखील इटका जवाब पत्थर से देऊ शकतात, परंतु आम्ही या ठिकाणी कायदा हातात घेणार नाही. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रतापराव दराडे, त्याचप्रमाणे DYSP संदीप मिटके साहेब यांनी या घटनेची दखल तत्पर दखल घेतलेली आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी अपेक्षा या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या वतीने मी व्यक्त करतो. निवेदनावर अधिस्वीकृतीधारक ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद, संजय कुलकर्णी, विलास कुलकर्णी, राजेंद्र वाडेकर, रफिक शेख, कर्णा जाधव, अनिल देशपांडे, मनोज साळवे, अनिल कोळसे, गणेश विगे, विजय एवले, प्रसाद मेड, सतीश पुल, सौंदर, श्रीकांत जाधव, राजेंद्र उंडे, रियाज देशमुख, शरद पाचारणे, मिनाश पटेकर, संतोष जाधव, जालिंदर ढोकणे, आकाश येवले, ऋषिकेश राऊत, सोमनाथ वाघ, संजय संसारे, पप्पू चित्ते, दत्तात्रय काळे, वृत्तपत्र विक्रेते अल्ताप शेख आदी उपस्थित होते. विजन प्लस न्यूज साठी मीनाश पटेकर, राहुरी.